हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू ऋतुजा चॅनेल। आज आपण करणार आहोत होममेड चिकन बर्गर। ते बोनलेस चिकन घ्यायचे 100 ग्रॅम, ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत। 1 चमचा तेल घालून एक कांदा परतून घ्यायचा आहे। त्याच्यात 2 चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची आणि चांगले परतून घ्यायचे। वाटलेले चिकन ताटात काढून घेतले। आता आपण परतलेला कांदा याच्यात घालून घ्यायचा आहे। चवीपुरतं मीठ घालायचं आहे। 1 चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा काळी मिरी पावडर, 1 अंडा फेटून घेतलंय। आपण अर्ध याच्यामध्ये घालूयात। अर्धा अंडा आपण तसंच ठेवणार आहोत, नंतर कोटिंगसाठी आपल्याला ते वापरता येईल। आता हे सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊ। पाव चमचा बेकिंग पावडर घालून मिक्स करून घ्यायचे। आता सारणाचं थोडंसं पोर्शन हातावर घेऊन आपण अशी पॅटी तयार करून घेऊ। आता ही पॅटी आपण अंड्यामध्ये बुडवून घेऊयात आणि ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित चारी बाजूनी घोळून घेऊ। सगळीकडून ब्रेड क्रम्स व्यवस्थित लागायला पाहिजे। पॅटी कुरकुरीत होण्यासाठी आपण याला डबल कोटिंग करणार आहोत। आता याच्यात परत फेटलेल्या अंड्यात आपण ही पॅटी बुडवायची आहे आणि परत ब्रेड क्रम्समध्ये घोळून घेणार आहोत। पॅटीला डबल कोटिंग झाल्यामुळे ती कुरकुरीत होणार आहे। आता आपण तापलेल्या तेलामध्ये तळून घेऊयात। सर्व बर्गर बन कट करून घ्यायचे आहेत। मी ते सर्व बर्गर बन कट करून घेतलेत। पॅटी तेलात सोडताना गॅस मीडियम होता, तो आता मी स्लो केलाय। तव्यावर बटर टाकून आपण बन्स सगळे गरम करून घेऊयात। क्रिस्प नाही करायचे आपल्याला, थोडे गरम व्हायला हवेत। आता एक महत्त्वाची स्टेप करायची आहे। काट्यांच्या चमच्याने आपण याला असे होल पाडून घेणार आहोत, म्हणजे पॅटी आतपर्यंत पूर्ण शिजेल। ही पॅटी शिजायला स्लो गॅसवर 10 ते 15 मिनिटं लागतात। खालचा बन घ्यायचा आहे, त्याच्यावरती टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे, सगळीकडे पसरवायचा। त्याच्यावर कोबीची पाने लावायची, टोमॅटो स्लायसेस ठेवायच्या, कांद्याच्या स्लायसेस ठेवायच्या आणि थोडासा चाट मसाला टाकायचा, मेयोनीज सॉस टाकायचा। आता चिकन पॅटी त्याच्यावर ठेवून घ्यायची, परत मेयोनीज सॉस घालायचा आणि चीज किसून टाकायचं। आपली पॅटी एकदम मस्त झालेली आहे। आता त्याच्यावरती वरचा बन लावून घेऊयात। बघा, आपला चिकन बर्गर रेडी आहे। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा। व्हिडिओच्या खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे, ते प्रेस करा व माझ्या नवीन रेसिपीज पहा ऋतुजा चॅनेलवर।